नमस्कार मंडळी, या भागात आपण कोफ्ता करी कशी करायची ते बघणार आहोत। कोफ्त्यासाठी लागणारे साहित्य: पत्ताकोबी बारीक चिरून घेतली आहे मी इथे, कांदा बारीक चिरून घेतला आहे एक, कोथिंबीर आणि एक उकडलेला बटाटा आपण स्मॅश करून घेणार आहोत, तसेच बेसन आणि चवीनुसार त्यात तिखट आणि मीठ घालणार आहोत, तिखट मीठ आणि हळद। आता ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य तुम्हाला सांगते मी इथे: हळद, धनेपूड, तिखट, मोहरी, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो प्युरी। आणि हाच थोडा कांदा आपण ग्रेव्हीत सुद्धा वापरणार आहे। आता आपण पत्ताकोबी, कांदा आणि कोथिंबीर तसेच उकडलेला बटाटा स्मॅश केलेला बटाटा, चवीनुसार मीठ, तिखट, हळद आणि बेसन इथे मी 1.5 चमचा घेतलेला आहे। आता हे चांगलं मिक्स करून घेऊ। असा गोळा करून आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊ। हे गोळे आपण तेलात तळून घेणार आहोत। अशा प्रकारे सगळे कोफ्ते आपण गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत। आपण सगळे कोफ्ते तळून घेतलेले आहेत। आता कोफ्त्याची ग्रेव्ही कशी करायची ते बघणार आहोत। त्यासाठी कढईत तेल घेतलं आहे मी, त्यात मोहरी, हिंग, बारीक चिरलेला कांदा परतून झाला आहे, त्यात आलं लसूण पेस्ट, हळद, तिखट, धनेपूड, आणि 1 चमचा बेसन घालून बेसन थोडं परतून घ्यायचं। ग्रेव्हीच्या थिकनेससाठी आपण इथे बेसन घालत आहोत। इथे बेसन आपण 1 मिनिट परतून घेतलं आहे। त्यात आता टोमॅटो प्युरी आणि चवीनुसार मीठ टाकून चांगलं शिजवून घेऊ। आपण मसाला परतून घेतला आहे, मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे। आता यात आपण पाणी घालून परत शिजवून घेणार आहोत। आता ग्रेव्हीला चांगली उकळी आली आहे, त्यात आपण कोफ्ते घालणार आहोत। कोफ्ते सॉफ्ट होईपर्यंत आपण याला एक उकळी काढून घेऊ। आपली कोफ्ता करी चांगली शिजलेली आहे। आपली कोफ्ता करी तयार आहे। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।